मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत देशपांडे. डिजिटल विज्ञान या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 या विषयातील पाठ 4 विद्युत धारेचे परिणाम तर पाठावर आधारित या 4थ्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये आज आपण विद्युत चलित्र म्हणजे काय किंवा विद्युत मोटार म्हणजे काय, त्याचं तत्व, त्याचं कार्य काय आहे व त्याचे उपयोग काय आहेत याविषयी आपण माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की ऊर्जेची विविध रूपे आहेत. आता ऊर्जेची विविध रूपे कोणते आहेत तर विद्युत ऊर्जा, उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, त्यानंतर रासायनिक ऊर्जा, त्यानंतर यांत्रिक ऊर्जा, हे सर्व ऊर्जेची रूपं आहेत आणि सर्व ऊर्जेच्या रूपांचं रूपांतर देखील होत असतं. मग त्यानुसार अगदी त्याच तत्वावर हे विद्युत चलित्र काम करत असतं. त्यानुसार सर्वात अगोदर आपण या विद्युत चलित्राची व्याख्या अभ्यासूया. मित्रांनो, पुढील मुद्दा समजून घेण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना. विद्यार्थी मित्रांनो, आपले नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालेच आहे आणि आपल्यातील बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपला अभ्यासही सुरू केला असेलच. तसेच आपल्यातील अधिकतर विद्यार्थी हे महाराष्ट्र स्टेट बोर्डचे विद्यार्थी आहेत. तर या स्टेट बोर्डच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक गुड न्यूज आहे, ती म्हणजे नुकतेच अनअकॅडमीने आपल्या प्लॅटफॉर्मवरती महाराष्ट्र स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम लॉन्च केलेला आहे, ज्या ठिकाणी आपल्याला बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळतील, जसं की फ्री लाईव्ह क्लासेस. तर महाराष्ट्रातील टॉप एज्युकेटर्सद्वारे घेतले जाणारे लाईव्ह क्लासेस, यामध्ये तुम्ही लाईव्ह इंटरॅक्टिव्ह सेशन देखील अटेंड करू शकता. तसेच राज्यातील तज्ज्ञ शिक्षकांमार्फत रोज लाईव्ह टेस्ट सिरीज व ॲनालिसिस क्लासेस देखील होतील. अनअकॅडमीवर तुम्ही वेगवेगळे विषय मराठी, हिंदी किंवा इंग्रजी या भाषांमधूनही शिकू शकता. त्यामुळे अनअकॅडमीच्या विविध मायक्रो कोर्सेस आणि बॅचेससाठी नोंदणी सुरू आहे. तुम्ही नोंदणी करू शकता, जेणेकरून तुम्हाला तुमचा सिलेबस योग्य पद्धतीने पूर्ण करता येईल आणि अनअकॅडमीचे सिलेबस संबंधी सर्व रिमाइंडर्स देखील येतील, जेणेकरून तुमचा कोणताच क्लास कधीच मिस होणार नाही व सगळेच क्लास तुम्ही वेळेवर अटेंड करू शकता. त्याचबरोबर टेस्ट झाल्यानंतर त्या टेस्ट संबंधी सर्व डिटेल्ड रिपोर्ट देखील तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर PDF आणि एक्स्ट्रा स्टडी मटेरियल देखील तुम्हाला मिळेल, जेणेकरून तुम्ही रिव्हिजन देखील करू शकता. आणि अनअकॅडमीचे पेड सबस्क्रिप्शन देखील तुम्ही मिळवू शकता. आणि यामध्ये डिस्काउंट हवा असेल तर स्क्रीनवरती दिसणारा हा कोड देशपांडे DESHPANDE हा कोड वापरला तर तुम्हाला 10% डिस्काउंटही मिळेल. या संबंधीच्या सर्व लिंक्स मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे आजच अनअकॅडमीचे ॲप डाउनलोड करा व तुमच्या अभ्यासाला सुरुवात करा. तर विद्युत चलित्र म्हणजे काय तर विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करणारे यंत्र म्हणजेच विद्युत चलित्र आहे किंवा विद्युत मोटार आहे. म्हणजे या ठिकाणी विद्युत ऊर्जेचं रूपांतर यांत्रिक ऊर्जेमध्ये होत आहे. मग यांत्रिक ऊर्जेमध्ये स्थितीज ऊर्जा आणि त्यानंतर गतिज ऊर्जा असते. तर या ठिकाणी यांत्रिक ऊर्जेचा संदर्भ म्हणून आपल्या लक्षामध्ये घ्या की या ठिकाणी गतिज ऊर्जेमध्ये या विद्युत ऊर्जेचं रूपांतर होत असतं. तर त्या यंत्राला म्हणायचं असतं विद्युत चलित्र. आता याचा वापर आपण कुठं करत असतो? याचा वापर आपण पंख्यांमध्ये करत असतो, शीतकपाटे म्हणजेच फ्रीजमध्ये, त्यानंतर मिक्सर्स, धुलाई मशीन, त्यानंतर संगणक, पंप, ह्या सर्व उपकरणांमध्ये आपण या विद्युत चलित्राचा वापर करत असतो. परंतु हे विद्युत चलित्र नेमकं कार्य कसं करतं त्याविषयी माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये करून घ्यायची आहे. तर सर्वात अगोदर आपल्या पुस्तकामध्ये अशा प्रकारची एक आकृती दिलेली आहे आणि आकृतीच्या मदतीने आपण या विद्युत चलित्राची रचना अगोदर समजून घेऊया, त्यानंतर याची कार्यपद्धती. तर विद्युत चलित्रामध्ये विद्युत रोधक आवरण असलेल्या तांब्याच्या तारेची एक आयताकृती कुंडल असते. तर या ठिकाणी तुम्ही पाहतात हे आयताकृती कुंडल आहे. ABCD हे एक आयताकृती कुंडल आहे. त्यानंतर हे जे तारेचं कुंडल आहे एका चुंबकाच्या, विशेषतः नालाकृती चुंबकाच्या दक्षिण व उत्तर ध्रुवामध्ये ठेवलेलं असतं. तर या ठिकाणी हा दक्षिण ध्रुव आणि हा उत्तर ध्रुव, तर याच्यामध्ये हे तारेचं कुंडल ठेवलेलं असतं. आणि तारेचं कुंडल या चुंबकाच्या दक्षिण व उत्तर ध्रुवामध्ये अशा रीतीने ठेवण्यात आलेलं असतं की त्या ठिकाणी विद्युतधारा वाहण्याची दिशा आणि या चुंबकीय क्षेत्राची दिशा एकमेकाला लंब राहावी. आणि यालाच म्हणायचं आहे फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम. म्हणजे आपलं हे जे विद्युत मोटार आहे किंवा विद्युत चलित्र आहे हे फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमानुसार कार्य करत असतं. म्हणजेच विद्युतधारा वाहण्याची दिशा व चुंबकीय क्षेत्राची दिशा जर एकमेकाला लंब असतील तर त्या वाहकावरती सर्वाधिक जास्त बल प्रयुक्त होतं. हे आपल्याला माहिती आहे. यालाच म्हणायचं आहे फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम. त्यानंतर या कुंडलाची दोन टोके X व Y हे
या ठिकाणी दुभंगलेल्या कड्याला जोडलेले आहेत या कार्बन ब्रश मार्फत. म्हणजे या ठिकाणी या कुंडलाची दोन टोके एक्स व वाय हे या ठिकाणी या दुभंगलेल्या कड्याला जोडलेले आहेत. हे दुभंगलेल्या कडे या ठिकाणी दिसत आहे आणि दुभंगलेल्या कड्यांना ही तारेची कुंडलं कार्बन ब्रश मार्फत जोडलेली आहेत. कार्बन ब्रशचे बिंदू लक्षात घ्या, ई व एफ या कार्बन ब्रश मार्फत हे तारेचे कुंडल या दुभंगलेल्या कड्याला जोडलेलं आहे. आता हे दुभंगलेलं कडं जी आहे ह्याच्या आतील भागाला विद्युत रोधक आवरण असतं आणि दुभंगलेलं कडं या विद्युत रोधक आवरणाच्या मदतीनेच या विद्युत चलित्राच्या आसावरती स्थिर ठेवलेलं असतं. आता ज्यावेळेस आपण या विद्युत चलित्रामध्ये विभवांतर प्रयुक्त करू या विद्युत घटाच्या मदतीने, त्यावेळेस परिपथ पूर्ण होईल आणि परिपथ पूर्ण केल्यानंतर विद्युत धारा ई व एफ या कार्बन ब्रश मार्फत, तर ई व एफ या कार्बन ब्रश मार्फत त्या कुंडलामधून वाहू लागेल आणि कुंडलाच्या ए बी या शाखेमधून विद्युत धारा वाहण्याची दिशा कोणती असेल, तर या ए बी या शाखेमध्ये विद्युत धारा वाहण्याची दिशा असेल ए कडून बी कडे. तर या प्रकारे ही विद्युत धारा व्हायला लागेल आणि या ठिकाणी हे जे चुंबकीय क्षेत्राची जी दिशा आहे हे विद्युत धारेच्या दिशेला लंब आहे. त्यामुळे ह्या ए बी या बाजूवरती आता फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमानुसार बल प्रयुक्त होईल आणि ए बी ही बाजू आता खालच्या दिशेला जाईल. म्हणजेच फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमानुसार आपल्याला माहिती आहे की चुंबकीय क्षेत्र आणि विद्युत धारा वाहून नेणारी किंवा वाहणारी दिशा हे जर एकमेकाला लंब असतील तर या ठिकाणी विद्युत धारेची दिशा कोणती आहे, ए बी. ए बी कडे विद्युत धारा जात आहे. चुंबकीय क्षेत्राची दिशा उत्तर आणि दक्षिण ध्रुवाकडे आहे. त्यानुसार या ठिकाणी विद्युत धारा वाहण्याची दिशा आणि चुंबकीय क्षेत्राची दिशा ही एकमेकाला लंब आहेत. त्यामुळं या ठिकाणी ए बी बाजू ही खाली ढकलली जाईल आणि याच वेळेमध्ये तर ज्या प्रकारे सुरुवातीला ही विद्युत धारा ए कडून बी कडे जात होती, तर अगदी त्याच प्रकारे त्यानंतर सी डी या भुजेचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी सी डी या भुजेमध्ये विद्युत धारा सी कडून डी कडे येईल. ए बी या बाजूमध्ये ए कडून बी कडे जात होती, त्यानुसार सी डी या भुजेमध्ये विद्युत धारा ही सी कडून डी कडे प्रवाहित होईल आणि म्हणून सी डी या बाजूला आता बल प्रयुक्त होईल आणि या बलामुळं सी डी ही बाजू आता वरच्या दिशेला ढकलली जाईल. त्यामुळं ए बी ही बाजू खालच्या दिशेला ढकलली जात आहे आणि सी डी ही बाजू आता वरच्या दिशेला ढकलली जात आहे. आणि अशा रीतीने या ठिकाणी हा पूर्णपणे हे कुंडल आणि आस घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने सतत फिरत राहतील. आता घड्याळाच्या काट्याची दिशा ही या प्रकारे आहे, परंतु या ठिकाणी हा आस म्हणजे ए बी भुजा खाली येईल आणि सुरुवातीला सी डी भुजा ही वर जाईल. म्हणून या ठिकाणी घड्याळाच्या विरुद्ध दिशेला हा आस सध्या फिरत आहे. या कुंडलाचे अर्धे परिवलन पूर्ण होताच आता या कड्याचे दुभंगलेले भाग एक्स व वाय अनुक्रमे ई व एफ या कार्बन ब्रशच्या आता संपर्कामध्ये येतील व विद्युत धारा आता उलट दिशेने वाहू लागेल. सुरुवातीला विद्युत धारा ही ए बी सी डी या दिशेने प्रवाहित होत होती. धारा प्रवाहित होण्याची दिशा असेल डी सी बी ए या पद्धतीने आता विद्युत धारा प्रवाहित होईल. म्हणजेच डी सी बी आणि ए या दिशेला आता विद्युत धारा प्रवाहित होताना आपल्याला जाणवेल. आणि यामुळे आता या कुंडलाचं अर्ध परिवलन झाल्यानंतर काय परिस्थिती होते त्याविषयी आपण माहिती घेऊया. तर डी सी बी ए या दिशेमध्ये विद्युत धारा प्रवाहित झाल्यानंतर इथे आता अर्धे परिवलन होताच कड्याचे दुभंगलेले भाग एक्स व वाय अनुक्रमे एफ आणि ई या कार्बन ब्रशच्या संपर्कामध्ये येतील. या कुंडलाचं एक्स टोक हे ई सोबत जोडलेलं होतं, एक्स टोक हे ई सोबत जोडलेले होते व वाय टोक हे एफ सोबत जोडलेले होते. परंतु आता अर्धे परिवलन झाल्यानंतर ह्या ठिकाणी बदल होतो आणि बदल काय होतो तर दुभंगलेल्या कड्याचे हे जे भाग आहेत तर या ठिकाणी आता हा एक्स जो आहे हा जोडला जातो एफ सोबत आणि वाय जो आहे हा जोडला जातो ई सोबत, कारण या ठिकाणी आता अर्धे परिवलन पूर्ण झालेले आहे. आणि अर्धे परिवलन पूर्ण झाल्यानंतर आता या कुंडलामध्ये विद्युत धारा आता विरुद्ध दिशेने प्रवाहित होईल. म्हणजेच ती कशी प्रवाहित होईल तरी विद्युत धारा आता डी सी बी ए या दिशेला आता ही विद्युत धारा प्रवाहित होईल. सुरुवातीला ए बी सी डी या दिशेने प्रवाहित होत होती. आता कुंडलाच्या बाजू देखील बदलतील, कारण लक्षामध्ये घ्या की हे ए बी भुजा खाली आलेली आहे, सी डी भुजा वर गेलेली आहे आणि त्यामुळं
आता या ठिकाणी तरी सी डी जी बाजू आहे ही इथे येईल, सी डी, त्यानंतर या ठिकाणी बी आणि त्यानंतर ए, ही अशी प्रकारची रचना असेल आणि विद्युतधारा DCBA या दिशेने वाहत असल्यामुळे आता CD या शाखेवर खालील दिशेने बल प्रयुक्त होईल, परत CD या शाखेवर खालील दिशेने बल प्रयुक्त होईल व BA या शाखेवर वरच्या दिशेने आता बल प्रयुक्त होईल आणि कुंडल आता पुढील अर्धे परिवलन आधीच्याच दिशेने पूर्ण करेल आणि अशा रीतीने प्रत्येक अर्ध परिवलनानंतर कुंडलातील विद्युतधारेची दिशा ही उलट होते आणि कुंडल व आस एकाच म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरत राहतात आणि कुंडलाचे जे दोन भाग आहेत X आणि Y हे या दुभंगलेल्या कड्याला कार्बन ब्रश E व F च्या मार्फत जोडलेले असतात आणि सुरुवातीला विद्युतधारा ABCD या दिशेने वाहत असते, परंतु ज्यावेळेस या ठिकाणी अर्ध परिवलन होतं त्यावेळेस मात्र विद्युतधारेची दिशा DCBA या दिशेने होईल व या ठिकाणी हे तारेचं कुंडल सतत घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरत राहील. आता प्रत्येक जेवढे काही विद्युत चलित्र आहेत त्या प्रत्येक विद्युत चलित्राचं कार्य करण्यासाठी हेच तत्व असतं, परंतु त्यांच्या रचनेमध्ये आपण गरजेनुसार बदल करत असतोच. त्यानंतर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे विद्युत चलित्र काम कसं करतं, त्याची रचना कशी असते याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. त्यानंतर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणजे काय याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर अशाच प्रकारचे विज्ञान विषयाची व्हिडिओज व शैक्षणिक अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.